कोकणाची लोकसंस्कृती येवा कोकण आपलंच असा. मुंबईच्या किनारी मारतीन कोलीन हानल्यान कोली रचल जाऊ बाजारी. मी हाय कोली सोडील्या बोली या मुंबईच्या किनारी. मित्रांनो, आपण आलो आहोत निसर्गाने नटलेल्या मालवणमधील चिवला बीचवर. मालवण बस स्थानकापासून हे जेमतेम 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावर आहे. अजून सूर्य पूर्णपणे उगवलेला नव्हता. आकाशावर हलकी गुलाबी आणि केसरी छटा पसरायला लागलेली होती. मालवणच्या चिवला बीचची सकाळ म्हणजे केवळ दिवसाची सुरुवात नसते, ती एक अनुभवाची सुरुवात असते. रात्रीच्या शांततेतून बाहेर पडलेला समुद्र जणू नव्या दिवसासाठी स्वतःला सजवत असतो. हळूहळू पावलांनी वाळूत चालत जाताना पायाखाली मऊ थंड वाळू जाणवते. लाटांची हलकी कुजबूज कानावर पडते. समुद्र आजही कालसारखाच आहे, पण तरीही तो प्रत्येक सकाळी नवा भासतो. सूर्य क्षितिजावरून डोकं वर काढतो तसा समुद्राचा रंग बदलू लागतो. गर्द निळाई हळूहळू फिक्कट होते. त्यावर सोनसळी छटा पसरतात. लाटावर पडणाऱ्या सूर्यकिरणांची रेषा पाहताना काळ थांबावा असं वाटतं. सूर्य उगवत असताना समुद्र जणू शांत ध्यानात असतो. मोठ्या लाटा नसतात, फक्त अलगद किनाऱ्याला स्पर्श करणाऱ्या लाटा असतात, जणू आईने मुलाच्या कपाळावर ठेवलेला हलका हात. चिवला बीच मालवणमधील एक लोकप्रिय समुद्रकिनारा असला तरी सकाळच्या वेळी इथे अजूनही शांतता टिकून आहे. पर्यटकांची गर्दी कमी, स्थानिक लोकांची ओळखीची हालचाल आणि निसर्गाचा मोकळा श्वास हीच या बीचची ओळख. काही अंतरावर मच्छीमारांची होडी किनाऱ्यावर विसावलेली दिसते. काल रात्रीच्या मेहनतीनंतर त्या होड्या जणू विश्रांती घेत असतात. मासेमारीची जाळी वाळूवर वाळत ठेवलेली असतात. त्या जाळ्यामधूनच मालवणची जीवनशैली उमटते. समुद्र पक्षी पाण्यावर तरंगताना कधी झेप घेत मासा टिपतात दिसतात. त्यांच्या पंखाची सावली पाण्यावर पडते आणि त्या सावलीतून समुद्राचं सौंदर्य अजून खुलून जातं. किनाऱ्यावर सकाळचे चालणारे लोक आणि समुद्राशी बोलत असल्यासारखे थांबलेले प्रवासी, हे सगळं पाहताना असं वाटतं की प्रत्येकजण समुद्राशी स्वतःचा वेगळा संवाद साधतो. हळूहळू कपडे बाजूला ठेवून समुद्राकडे पावले वळतात. सुरुवातीला पायाला स्पर्श करणारं थंड पाणी क्षणभर अंगात शहारा आणतं, पण 2-3 पावलं पुढे गेल्यावर शरीर त्या थंडीत मिसळून जातं. समुद्रात पोहताना सगळा थकवा, सगळे विचार, सगळ्या चिंता मागे पडतात. लाटाबरोबर वर खाली होताना क्षणभर असं वाटतं की आपणही समुद्राचाच एक भाग झालो आहोत. चिवला बीचवरील सकाळचं पोहणं म्हणजे केवळ व्यायाम नाही, तर एक ध्यान आहे. लाटांचा स्पर्श अंगावरून फिरतो आणि त्या स्पर्शात विलक्षण समाधान मिळतं. कधी लाट अंगावर येते, कधी ती अलगद मागे ओढते. समुद्राशी चाललेला हा खेळ थरार देतो, पण त्याचवेळी विश्वासही देतो. समुद्र इथे रौद्र नसतो, तो शांत मैत्रीचा हात पुढे करतो. जसजसं सूर्य वर चढतो तसं समुद्राचा रंग गर्द निळा होऊ लागतो. किनाऱ्यावरची हालचाल वाढते. पर्यटक, विक्रेते, मुले सगळं जिवंत होतं. पोहून बाहेर आल्यानंतर वाळूत बसून समुद्राकडे पाहणं, अंगावर सुकवणाऱ्या खाऱ्या पाण्याचा वास आणि हलक्या वाऱ्याची झुळूक, या सगळ्यात सकाळ पूर्ण होते. ही सकाळ शरीराला ताजंतवानं करते, मनाला शांत करते आणि आठवणीमध्ये कायमची राहते. समुद्र पाहायला वेळ लागतो, पण तो समजायला शांत मन लागतं. मालवणच्या या सकाळी समुद्र फक्त समोर नसतो, तो आतही वाहू लागतो. कधी कसं पण आता किती फुल जाते ते.
वेसवचे पारू नेसली गो नवसारा वेसवचे पारू नेसली गो नवसारा जाऊ चल गो बंदराला ग पारू रघुनाथी पूजेला जाऊ चल गो बंदराला ग पारू रघुनाथी पूजेला जाऊ चल गो बंदराला ग पारू रघुनाथी पूजेला रघुनाथी पूजेला या गो दांड्यावरनं बोलतो नवरा कुणाचा येतो या गोदांड्यावरनं बोलतो नवरा कुणाचा येतो त्या नेसल्या पैठणी साड्या त्या नेसल्या पैठणी साड्या त्यानं उडविले दारुगोले त्यानं उडविले दारू गोळे त्यानं उडविले दारुगोले उडविले दारुगोले बोल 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 बजरंगबली की जय. गणा धावरे तुझ्या प्रेमाचे तू दर्शन मला धावरे गणा धावरे मला पावरे तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे तू दर्शन आम्हाला धावरे गणा धावरे तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे तू दर्शन मला धावरे तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे तू दर्शन आम्हाला तुझ्या कृपेची छाया असू दे ध्यानी मनी नाम तुझे वसू दे तुझ्या तुझे नाम तुझे असुरे ज्ञानी मनी नाव तुझे असुरे हे माझी वादळात सापडली नाव रे दूर किनारी हाय माझा गाव रे तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे तू दर्शन आम्हाला लाव रे वादळात सापडली नाव रे दूर किनारी हाय माझा गाव रे तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे तू दर्शन आम्हाला लाव रे तुझ्या प्रेमाचे किती गुण गावले तू दर्शन आम्हाला श्रावण बाळ जातो काशीला श्रावण बाळ जातो काशीला श्रावण बाळ जातो काशीला श्रावण बाळ जातो काशीला हे माझ्या पिताची कावड खांद्याला हे माता पिताची कावड खांद्याला हे माझ्या पित्याची कावड खांद्याला हे माता पिताची कावड खांद्याला श्रावण बाळ जातो काशीला श्रावण बाळ जातो काशीला श्रावण बाळ जातो काशीला श्रावण बाळ जातो काशीला
कालपोरी वारा ग मला येऊ दे निंद्रा कालपोरी वारा ग मला येऊ दे निंद्रा कालपोरी वारा ग जशी बेडकाची चाल चाल रे माझे दादा हो जशी बेडकाची चाल चाल रे माझे दादा हो असा येणं म्हणून गेला हो असा खेळ खेळून गेला हो असा गोल बघून गेला हो मी नाचना गुणी गेला हो अशी बेडकाची चाल चाल रे माझे दादा हो असा समुबाईचा जोड जड झाला रे असा समुबाईचा जोड जड झाला रे तू कृष्ण काना मीरा दागोरी ए तू कृष्ण काना मीरा दागोरी समाजाचा मला जोडा या गोकुळ नगरी समाजाचा मला जोडा या गोकुळ नगरी तुझ्या प्रेमाची तू दर्शन मला धावरे मला पावले तुझ्या प्रेमाचे किती गुण गावले तू दर्शन आम्हाला लावले मला पावले तुझ्या प्रेमाचे किती गुण गावले तू दर्शन आम्हाला लावले मला पावले तुझ्या प्रेमाचे किती गुण गावले तू दर्शन आम्हाला तुझ्या कृपेची छाया असू दे ध्यानी
मनी नाम तुझे वसुदे तुझ्या मनी नाम तुझे असू ज्ञानी मनी नाम तुझे असू हे माझी वादळात सापडली नाव रे दूर किनारी हाय माझा गाव रे तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे तू दर्शन आम्हाला लाव रे वादळात सापडली नाव रे दूर किनारी हाय माझा गाव रे तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे तू दर्शन आम्हाला लाव रे गण गाव रे, गण गाव रे, गण गाव रे, गण गाव रे. तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे. गण गाव रे, गण गाव रे, गण गाव रे, गण गाव रे. तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे